So good morning all. We are here in the syllabus of Introduction to Programming Language using C Part 2. Paper number is BCS 202. In last video lecture, we have seen the concept of functions, concept of pointers, how pointers are passed to function, how pointers are returned from function. Now in this video lecture, we are going to see the concept of dynamic memory allocation. Now, what is dynamic memory allocation? Basically, up till now, whatever may be the program which are written by us are in terms of static memory allocation. आता स्टॅटिक आणि डायनामिक मध्ये मग काय फरक असतो? तर सपोज आपल्याला सांगण्यात आलं की समजा एखाद्या विद्यार्थ्याचे 5 सब्जेक्ट के मार्क है, अगर 5 सब्जेक्ट के मार्क्स है तो मैं क्या करूंगा, आइदर डिक्लेयर 5 डिफरेंट इंटीजर वेरिएबल्स टू रीड द मार्क्स, और अनदर थिंग इज इट इज पॉसिबल टू डिक्लेयर array of 5 elements or 5 integers. Now in dynamic memory allocation it is possible that after execution, आता आपण आतापर्यंत जे केलंय ते काय की 5 सब्जेक्टचे मार्केट म्हणून इंटीजर ए ऑफ 5 घेतले. पण जर मला हे माहित नसेल की हाऊ मेनी सब्जेक्ट्स आर प्रेझेंट और किती सब्जेक्टच्या मार्कच्या व्हॅल्यूज मला घ्यायच्या, समजा रन केल्यानंतर मी विचारलं की हाऊ मेनी सब्जेक्ट्स आर देअर, 7. सो इज इट पॉसिबल टू डिक्लेअर आफ्टर रीडिंग द व्हॅल्यूज अरे नंतर डिक्लेअर करणं पॉसिबल आहे का? तर डेफिनेटली नाही. सो what will happen in dynamic memory allocation? Memory is allocated dynamically. One is compile time allocation, another one is runtime allocation. Compile time allocation म्हणजे आपण array वगैरे जे डिक्लेअर केले, that is called as compile time allocation. Another one is dynamic allocation. Dynamic means रन केल्याच्या नंतर किती सब्जेक्ट आहेत अकॉर्डिंगली जर आपण तेवढे नंबर ऑफ बाइट रिझर्व केले तर त्याला म्हणतो आपण डायनामिक मेमरी allocation. Sometimes we are using array with assumption. Suppose we want to read marks of 10 subjects of a student, then it is very easy to declare the array of 10 integer value, जे की मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. In some situation, if we need to ask the input about number of subjects and accordingly declare array of n elements, then it is not possible by using array. So you have to use the concept of dynamic memory allocation, which allocate the memory dynamically. म्हणजे रन केल्याच्या नंतर मी विचारणार की किती सब्जेक्टचे मार्क घ्यायचे. 7 असतील तर 14 बाइट्स आर रिझर्व, 3 असतील तर 6 बाइट्स आर रिझर्व, 20 असतील तर 40 बाइट्स आर रिझर्व, अज्युमिंग दॅट मार्क्स आर इन इंटीजर फॉर्मॅट. आपण असं अज्युम केलं की मार्क हे सगळे इंटीजर फॉर्मॅट मध्ये आहेत, तर डायनामिकली मीन्स आफ्टर एक्झिक्युशन ऑफ द प्रोग्राम इट इज पॉसिबल टू रिझर्व द मेमरी विच इज रिक्वायर्ड फॉर storing the 10, 3, 6, whatever may be the elements. The C programming language provides several functions for memory allocation and management. These functions can be found in the stdlib.h file. आता मी मागे तुम्हाला सांगितलं की if I want to use strlen function then it is necessary to include string.h. If I want to use clr scr getch function then it is necessary to include conaio.h. Likewise, if I want to use any dynamic, 4 functions are there, any dynamic memory allocation function, then it is necessary to include stdlib.h file in your program. आता हे फंक्शन कुठले कुठले, तर these functions are actually what you can say library functions. आता फंक्शन कुठले कुठले बघा. फर्स्ट फंक्शन इज malloc. Malloc means what? Memory allocation. सिंटॅक्स थोड्या वेळासाठी राहू द्या, इकडचं डिस्क्रिप्शन बघा आधी. इट इज यूज टू डायनामिकली अलोकेट अ सिंगल लार्ज ब्लॉक ऑफ मेमरी विथ द स्पेसिफाईड साइज. आता लक्षात घ्या की डायनामिक मेमरी अलोकेशन जर आपल्याला करायचं असेल तर इट इज नेसेसरी टू यूज पॉइंटर. आपण ह्याच्या आधीच्या 2-3 व्हिडिओ मध्ये ते पॉइंटर वगैरे जे पाहिलेले ते पॉइंटर सुद्धा इथं सुद्धा वापर केला जातो. आता इथे काय लिहिलंय सिंटॅक्स मध्ये ptr इज इक्वल टू कास्टिंग करायची,
नाही केली तरी चालते, दिस पार्ट इज ऑप्शनल. मॅलोक ऑफ बाईटची साईज म्हणजे किती पाहिजे, किती बाईट मेमरी तुम्हाला लागणार आहे हे तुम्ही जर इथं दिलं तर पीटीआर इज कॅपेबल ऑफ स्टोरिंग धिस मच अमाऊंट ऑफ सिंगल ब्लॉक ऑफ मेमरी. फॉर एक्झाम्पल मी समजा असं लिहिलं की पीटीआर इज इक्वल टू मॅलोक ऑफ, आता हे लक्षात घ्या मॅलोक ऑफ 10 इंटू समजा 10 इंटू 2 म्हणजे 10 इंटीजर पाहिजेत मला. तर 10 इंटीजर म्हणजे किती, 10 इंटीजर व्हॅल्यूज आणि प्रत्येक इंटीजर व्हॅल्यूला किती 2 बाईट. असं जर मी लिहिलं तर इट इज पॉसिबल टू प्रोसेस 20 बाइट्स बाय युजिंग दिस पीटीआर. त्या पीटीआर ना आपण 20 बाईट प्रोसेस करू शकतो. सेकंड वन इज कॅलो, इट इज सेम ॲज मॅलो, फक्त थोडासा चेंज आहे. इथं काय लिहावं लागतं, इथं डायरेक्ट आहे बाईट साईज आणि इथं काय नंबर ऑफ एलिमेंट किती आहेत आणि प्रत्येक एलिमेंटची साईज किती आहे हे द्यावं लागतं. हे दोन्ही जर पॅरामीटर आपण पास केले, आता मी मगाशी जे एक्झाम्पल घेतलं मॅलोक मध्ये की 10 इंटू 2, नाउ वेदर दीज आर 2 पॅरामीटर्स तर नो, दिस इज ओनली 1 पॅरामीटर. ह्याचा रिझल्ट जो काही येईल तो मॅलोक ऑफ 20 होईल. पण इथं तसं नाही, आता इथं काय द्यावं लागणार 10,2. 10 means number of elements, 2 means size of each element. बाकी फंक्शन सेम. इट इज यूज टू डायनामिकली allocate the single large block of memory इथं दिलेलं आहे. इट इज यूज टू डायनामिकली allocate the specified number of blocks of memory of the specified type. किती ब्लॉक पाहिजेत, 10 ब्लॉक पाहिजेत आणि प्रत्येक ब्लॉक किती साईजचा आहे, 2 साईजचा आहे. म्हणजे टोटल नंबर ऑफ बाईट किती रिझर्व होणार आहेत, तर डेफिनेटली देर आर ओनली 25. It has the different points and these are, it initialize each block with a default value 0. It has 2 parameters or arguments as compared to malloc. इथं कॅलोक मध्ये फक्त काय होतं की when you initialize the value it will initialize it to 0 आणि मॅलोक मध्ये फक्त एकच आर्ग्युमेंट होती. आता कॅलोक मध्ये मात्र तुम्हाला 2 आर्ग्युमेंट द्यावे लागतात. थर्ड वन इज रिअलोक. नावच सांगतं रिअलोकेशन. कशासाठी, इट इज यूज टू डायनामिकली चेंज द मेमरी अलोकेशन ऑफ अ प्रिव्हियसली अलोकेटेड मेमरी. म्हणजे मी जर समजा वरती पीटीआर मॅलोक ऑफ 10 इंटू 2 लिहिलं असेल आणि मला हे आता 20 एलिमेंट साठी पाहिजे, तर इट इज पॉसिबल टू रिअलोकेट द मेमरी बाय युजिंग रिअलोक फंक्शन. तिथे तेच आहे, कोणता पीटीआर वापरायचा आहे तुम्हाला तो. आणि पहिल्यांदा त्याची साईज 20 होती, आता त्याची साईज मला 40 करायची, तर इट इज पॉसिबल टू इन्क्रीज द number of bytes by using real. And last, which is very important, एकदा मेमरी रिझर्व केली ना की तिला फ्री करून टाकायचं. मग फ्री करण्यासाठी काय वापरायचं, फ्री इन ब्रॅकेट पीटीआर. ज्यानं तुम्ही अलोकेशन केलेलं असेल तो पॉइंटर जर तुम्ही फ्रीच्या मध्ये लिहिला तर तुम्ही जे अलोकेट केलेली मेमरी आहे बाय युजिंग दॅट पर्टिक्युलर पॉइंटर, दॅट मेमरी विल बी रिलीज. ती मेमरी त्यानंतर रिलीज केल्या जाईल. Here there are 2 examples. One is of malloc and another one is of calloc. If you see here stdio.h, stdlib.h दोन वापरले. कारण सॉरी इथे conaio.h सुद्धा वापरायला पाहिजे कारण की आपण getch वापरलेला. बट इट इज assumed that a student should include stdio conaio.h and with these 2 files in dynamic memory allocation program it is necessary to include stdlib.h. काय काय केलंय पहा तुम्ही, इंटीजर स्टार ptr, n, i. काय काय केलंय, n नॉर्मल व्हेरिएबल आहे, i नॉर्मल व्हेरिएबल आहे, ptr इज डिक्लेअर्ड ॲज अ पॉइंटर. इथं आपण आता असं आपण कधीच लिहिलं, एंटर नंबर ऑफ एलिमेंट किती आहेत, समजा मी इथं 10 दिली यांची व्हॅल्यू, तर इथं काय लिहिलं मी, ptr इज इक्वल टू इंटीजर स्टार malloc of n into size of integer.
कारण काय, कारण की पीटीआर इंटीजर आहे, एन सुद्धा इंटीजर आहे. किती एलिमेंट आहेत मी इथे दिले 10. तर हे किती होणार 10. आणि हे साइज ऑफ काय करतं पहा, साइज ऑफ फंक्शन इज यूज टू रिटर्न द नंबर ऑफ बाइट्स विच आर रिक्वायर्ड टू स्टोअर आयदर डेटा टाइप ऑर व्हेरिएबल. म्हणजे साइज ऑफ इंटीजर लिहिलं तर 2 येतं आणि ह्या प्रोग्रामचं जर आपण गोष्ट केली तर साइज ऑफ आय जरी केला आपण तरी ते 2च येतं. म्हणजे एकतर व्हेरिएबलची साइज किंवा डेटा टाइपची साइज काढण्यासाठी साइज ऑफ नावाचं एक लायब्ररी फंक्शन आहे, त्याचा वापर होतो. बट नाउ व्हेन यू राईट दिस, हे जेव्हा आपण लिहितो तेव्हा आपला पीटीआर नावाचा अरे तयार झाला. तो किती एलिमेंटचा असेल तर 10 एलिमेंटचा. कारण की मी यांची व्हॅल्यू 10 दिली म्हणून पीटीआर किती एलिमेंटचा तयार झाला, 10 एलिमेंटचा तयार झाला. अँड नाउ फॉर आय इज इक्वल टू 0, आय इज लेस दॅन एन आय प्लस प्लस, इन्स्टेड ऑफ रिडिंग द व्हॅल्यूज मी काय केलंय की पहिल्या लोकेशनला 1 स्टोअर करायचा, नंतर 2 स्टोअर करायचा. समजा मी 10 एलिमेंट दिलेले असतील तर डेफिनेटली इट विल स्टोअर 1 to 10 व्हॅल्यूज इन दिस पर्टिक्युलर 10 एलिमेंट. देन आफ्टर दिस फॉर लूप, हे फक्त कशासाठी केलंय मी, पीटीआर मध्ये 10 व्हॅल्यू टाकण्यासाठी. मी इथं एन ची व्हॅल्यू 10 घेतली म्हणून हे 10 वेळेस होणार. मी जर इथं एन ची व्हॅल्यू 5च घेतली तर डेफिनेटली दिस फॉर लूप विल बी एक्झिक्युटेड 5 टाइम्स. त्यानंतर अरे एलिमेंट्स आर, म्हणजे ह्या फॉर लूप मध्ये मी ते सगळे अरे एलिमेंट प्रिंट केले. आणि वन्स तुम्ही अरे एलिमेंट प्रिंट केले तर पीटीआर ने जी मेमरी इथे रिझर्व केलेली आहे, व्हॉट यू हॅव टू डू, यू हॅव टू फ्री दॅट मेमरी अँड गेट सी. सेम प्रोग्राम इकडे लिहिलेला आहे, फक्त हे स्टेटमेंट थोडंसं वेगळं. इथं आपण काय केलंय, एन इंटू साइज ऑफ इंटीजर केले आणि इथं काय केलंय, एन कॉमा साइज ऑफ इंटीजर. इथं मल्टिप्लिकेशनच होणार नो डाऊट, पण इथं 0 इनिशियलाइज होईल. सो अगेन फॉर आय इज इक्वल टू 0, बाकी प्रोसिजर एक्झॅक्टली इकडे जशी आहे तशीच इकडे आहे. ही सगळी प्रोसिजर सेमच आहे. दिस इज ऑल्सो यूज टू प्रिंट द व्हॅल्यू. नाउ we'll see ऍक्च्युअल इम्प्लिमेंटेशन. आता आपण काय करूया, या सगळ्या प्रोग्रामचं ऍक्च्युअल इम्प्लिमेंटेशन पाहूया. 1 मिनिट. Now I think all of you are getting both the screens. मी इथं ऑलरेडी प्रोग्राम लिहिलेला आहे. 1 मिनिट. आपण इथे ऑलरेडी प्रोग्राम लिहिलेला आहे. तो प्रोग्राम आपण पाहूया. 2 प्रोग्राम रादर मी लिहिलेले, DMA1.c आणि DMA2.c. DMA मीन्स डायनामिक मेमरी अलोकेशन. हा पहिला प्रोग्राम इकडे जसं तुम्हाला एक्झाम्पल मध्ये मी आता सांगितला होता, सेम एक्झाम्पल इज शोन इन दिस प्रोग्राम. स्टार पीटीआर एन आय, printf enter number of elements, scanf number of elements. Then for I is equal to 0, I is less than n, I plus plus or plus plus I कसं लिहिलं तरी चालतं. ptr of I is equal to I plus 1. Now we'll try to compile this program and now execute this program. Enter number of elements. 1 मिनिट, आपण एक काम करूया. ते CLR SCR आणि conaio.h इन्क्लूड करून टाकू. stdio.h, then hash include conaio.h. आणि पहिल्या printfच्या आधी we'll write CLRSC. Now if you see this first example on left hand side, that example is same as the example which is written in our C editor. Now compile the program, execute the program. How many elements? Suppose me 12 दिले तर what will happen, it will display all the values from 1 to 12.
1 ते 12 पर्यंतच्या सगळ्या व्हॅल्यूज हे प्रिंट करणारच. त्याचं कारण काय आहे? तर इथं थोडंसं वेगळ्या ह्याने मी तुम्हाला ते समजावून सांगतो, की इथं मी n ची व्हॅल्यू घेतली आहे. ती 12 असेल तर पीटीआर 12 इंटिजरला स्टोअर करू शकतो. आणि हे स्टेटमेंट महत्वाचं आहे, की मी इथं काय केलंय, आय ची व्हॅल्यू 0 पासून n-1 पर्यंत जाणार आहे. आणि 0 पासून सुरू झाल्यामुळं ती कुठपर्यंत जाणार आहे, 11 पर्यंत. आणि आपण मध्ये काय स्टोअर केलंय, i+1 म्हणजे पहिली व्हॅल्यू काय स्टोअर होणार आहे, 0+1 म्हणजे 1, त्यानंतर 1+1 म्हणजे 2, असं करत करत कुठपर्यंत 11+1 12 पर्यंत. आपण याचा रिझल्ट बरोबर येतोय का ते पाहूया. 12 दिलं तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 असा रिझल्ट यायला पाहिजे. सो येस, माय रिझल्ट इज करेक्ट. Instead of directly initializing the values, it is possible to read the values also for PTR of. So this is my first example. Second example आहे आपण बघून घेऊ, that is by using calloc. पण मी करून ठेवलेत प्रोग्राम. इन्स्टेड ऑफ रायटिंग द प्रोग्राम्स, हेच प्रोग्राम इकडे घेतलेले आहेत, जे की आपण प्रेझेंटेशन मध्ये घेतलेले होते. सॉरी, इथे कुठले तरी एक नेसेसरी कॅरेक्टर्स आले, आपण पहिले काढून टाकूया. आणि इकडे देखील आलेलं. तोच प्रोग्राम इकडे सुद्धा आहे, फक्त इन्स्टेड ऑफ मॅलो आपण इथे काय लिहिलंय, हे हिअर वी हॅव रिटर्न मॅलोकच्या ऐवजी आपण इथं कॅलोक लिहिलंय. तिथं n इंटू साइज ऑफ इंटिजर होतं, इथं n कॉमा साइज ऑफ इंटिजर होणार. मल्टिप्लिकेशनच आहे दोघांची. पण इथं मात्र डायरेक्ट सिंगल ब्लॉक ऑफ मेमरी होतं. इथं ब्लॉक किती आहेत ते आधी सांगून, प्रत्येक ब्लॉक किती बाईटचा आहे असं सांगून आपण त्याची मेमरी रिझर्व केली. अदरवाईज रेस्ट ऑफ द प्रोग्राम इज सेम. त्याच्यामध्ये आपण ते करून टाकूया. .h then here CLR is here. And here there is a get C. पहिल्या प्रोग्राम मध्ये आपण फ्री पीटीआर घेतलं नव्हतं बहुतेक, त्यामुळे इथं फ्री घेऊन टाकू, लक्षात येईल. Now compile the program. सॉरी, अच्छा, कधी कधी मी हे इंटिजर घेतो त्याच्यामुळे ते इंटिजर मेन राहतं. वाईड मेन ओनली. कंपाईल इट, एक्झिक्यूट. परत एकदा आपण 12 एलिमेंट देऊ आणि पुन्हा आपला रिझल्ट तोच येणार ना. दोघांमध्ये फरक काय, तर तिथं मॅलोक मध्ये असं काही कंपल्सरी एकच मेमरी अलोकेट होत होती नंबर ऑफ एलिमेंट साठी. इथं मात्र तुम्हाला प्रत्येक एलिमेंट किती येत आणि प्रत्येक एलिमेंटला बाईट किती लागणार आहे हे दोन्ही देऊन तुम्हाला त्याचा रिझल्ट घ्यावा लागतो. सो thank you very much for watching this video. If you like the video, then kindly share the channel with your friends. And now in next video, we are going to see the concept of command line argument, which is the last topic in our second chapter. Thank you very much.